यार एक प्रशांत तुम्ही पडला बरे खूप पडला मी कॉल करून सांगू मसाला वाटून दोन मिनिट इथे बघीन मजा खायचं खोली तर धरू म्हणतोय करंट हा कुल्ली कसं पण काढू का तो असं मर घराक हा तो घरच रे घरच आज शनिवार कॉल मारता आंबो थांबू नका कित्याक करू ना आत अरे सिद्धांत हो असा तुम्ही घरा बाहेर येशील यो रे अरे बाबा यो कितलं क्वेश्चन करता यो हा यो बघ यो इथं बड पाहिला पंचायत जाय सगळी अरे बाबा ते बाप ट्रिक आमगेल्या बेसिन किती सीधा निघे ए पप्पासा अरे स्लो अरे पप्पास रे अरे पप्पू घरात राहतो तू ये अरे बाबा खळ गुखो उचला ना तुमची गिलो काज कुल्ली येणार नाही कुली तर आमकी कश पडतात त्यांका अरे धरू अच्छा बाय हे पिसाला तूच हावे ना बाबा हा कुल्या बिल्या आहे ना तू होता अरे पिशा कुली खूप पडला मेला उच्चा यो अरे कुली खूप पडू रे बाबा माका आज काम कर का मग मॅनेजर फोन करते असतो पय आज शनिवार आणि कसं काम हा ओव्हर टाइम करते आज अक्षय तू कितका बरं आमगे लाईफ अरे बाबा आमच्याकडे यो तरी तू बाहेरच राह नाही बाहेर अरे विवेक तो मॅनेजर मरे कावळो तो मला बोडार बशील असा तू कितका अरे बरं बाबा आम्ही मार कावळ मरे एक स्टेप मुकार होऊ जाय आम्ही पिशा तू एक नाही अक्षय तू 4-5 स्टेप वर राह पण हा मरे आशील थिंगार होता तू वचा हा आहे ना माझ्या जाय ना अरे अजिबात बाबा यो मॅनेजर किती ना रे अक्षय जाईन गोळी रे घाल रे जाईन रे तो कोणाका ऐकन रे तो एकदम मोठी पडला विचित्र असतो सांग प्रशांत सांग इतके मोठे येते रे किती रे किती घेतली किती ये का ऑल्सो चक्रम तू वचा गुळी हवी घाल रे मॅनेजर गुळी घाल गुळी ते गुळी लागत नाही अजिबात जाईन रे अक्षय तू वचा कशी तर ट्राय तरी कर पाप्या दिल्लीच तो मरे कोणाकच ऐकना कळटूक नाही विवेक एक काम कर बाय हा? पोटा वायकर झाल म्हणून सांग बेस्ट वचा रे बाळ बोड खाना का थांब एक काम कर काय बेस्ट रिझन सांगता हा? तीनच तो मॅनेजर दिल्लीच पण सांग ना आता एक काम कर माय नाही युअर ग्रँड मदर एक्सपायर्ड म्हणून सांग या टेल बेस्ट सांग खरं का अरे बाबा सगळं का फॉर्म्युला अरे, ऐकत आजी एक्सपायर झाली तू किती पिसाला फोन मार. फोन म्हणा तो कोणा ओलेचेस ना बाबा. तो घरा बसून चपाती भाजता फोन मार फुल्ली पडला नाही गे फोन मार ओलेन रे तो अरे कोणाकडे तू बाबा फोन मारावं सांगता एक कूल बाप येतल रे बाप राव रे बाबा कूल माशी फोन मार हॅलो हा ना मग मात्र भायर वयचे आशिल्ले मॅनेजर कोंकणी उलयता लाउड स्पीकर लय उलयता तर वचून मेळटले लाउड स्पीकर लय खाऊ वचू जाई एक पटी सांगल्यार कळना वतनाक म्हणल्यार पटी सांगू जाय म्हणल्यार लवर हाय तेगे नाव मॅनेजर मॅनेजर लावनी आता आमक तू गुळी घालला गेलो मरू हे गेलेच बयशील म्हणत आलतो का कसं तू वचा रे मग काम असा वच हे प्रशांत आता तिकडे एक टीप दिसायली ही तुगेल कुल्ली आस पळय सामान डोवर कित्याक दुसऱ्या राख्या बी वचत आत कस सारको लेलो तश म्हणत हा तुम्ही पर कुल्ली धरू न्ही वचा तुम्ही